Hi students, once again welcome my YouTube channel. In the last video we had seen trigonometric function and trigonometric equations. What is trigonometric equation and the principal solution of trigonometric equation. Now in this video we will see trigonometric equations and their general solutions. Now what is mean by general solution? In principal solution, the solution is lies between 0 to 2 pi. That is, solution is lies between 0 to 2 pi, where theta, if sin theta is equal to something, suppose alpha, then theta lies between 0 to 2 pi. This type of solution is known as principal solution. Now what is general solution? We know that the trigonometric function is periodic function, that is its properties, periodicity is its main property. The values are repeated once again and again. So the general solution is based by this property. The solution of a trigonometric equation, which is generalized by using its periodicity. Is called the general solution. Now, principal solution may be finite. In some case, it may be infinite, but morely, principal solution is finite. In last examples, we had seen that is principal solutions are two. But what is general solution? General solution is infinite. That is, any equation have infinitely many general solutions. So this solution is known as general solution. Now we take, for example, if sin theta is equal to root 3 by 2, then this equation satisfied by, then theta is equal to pi by 3, 2 pi by 3, 7 pi by 3, 13 pi by 3, satisfied this equation. So these are general solutions. Of sin theta is equal to root 3 by 2. Now bagata je aplyala general solution find karnyasathi kai formula the results the theorems se je kai exam madhe expected nahi pan te results aplyala avashyak ahe. That are the formula for our general solution. The results apan the theorems apan lihun gyu. फर्स्ट रिजल्ट काय पाहू आपण. एक आहे इफ, हे सर्व फॉर्म्युले तुम्ही लिहून घ्यायचे. इफ साइन थीटा इज इक्वल टू साइन अल्फा, देन the general solution. Kai general solution, then theta is equal to n pi plus minus 1 raised to n alpha, where n belongs to z, that is n is a integer. Integer means, z means integers, set of integers. Integer may be which numbers, natural numbers, negative, positive and zero. These are, that is negative naturals, positive naturals and zero. That is, z may be this
-1, -2, -3, 0, or 1, 2, 3. So Z can take these finite values, -1, -2, -3, again -4, -5, -6, maybe 0, maybe 1, 2, 3, 4, 5. So here Z is the set of integer. N can take any value of integer. Second, this is for which case, if sin theta is equal to sin alpha. आपण एक्झाम्पल घेऊ, त्यावेळेस तुमचे अजून पॉईंट्स क्लिअर होतील. पण तूर्तास तरी हे फॉर्म्युले सर्वांनी काय करायचे, लिहून घ्यायचे. इफ, एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगतोय, याच्यापेक्षा सोपं काही असू शकत नाही, फक्त नीट लक्ष द्या. देन थीटा इज इक्वल टू 2nπ प्लस मायनस अल्फा, वेअर एन बिलॉंग्स टू झेड, सेट ऑफ इंटीजर्स. काय सेकंड, इफ कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा, देन थीटा इज इक्वल टू 2nπ प्लस मायनस अल्फा, वेअर एन बिलॉंग्स टू झेड. थर्ड रिझल्ट बघा, आपल्या तीनच रिझल्ट लक्षात ठेवायचे, साईन थीटा इज इक्वल टू साईन अल्फा, कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा, अँड थर्ड वन, इफ टॅन थीटा इज इक्वल टू टॅन अल्फा, देन थीटा इज इक्वल टू एन पाय प्लस अल्फा, वेअर एन बिलॉंग्स टू झेड, एन इज अ इंटीजर. पा, साईन थीटा इज इक्वल टू साईन अल्फा, कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा, अँड थर्ड वन, टॅन थीटा इज इक्वल टू टॅन अल्फा, हे थीटा इज इक्वल टू एन पाय प्लस अल्फा. हे तीन रिझल्ट्स लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा, सेकंड घेऊ आपण रिझल्ट कोणासाठी, जनरल सोल्युशन. काय काय केस, तीन केसेस पाहू आपण याच्यात. काय, इफ साईन थीटा इज इक्वल टू झिरो, देन थीटा इज इक्वल टू एन पाय. काय जनरल सोल्युशन साईन थीटा इज इक्वल टू झिरोचं, थीटा इज इक्वल टू एन पाय, वेअर एन बिलॉंग्स टू झेड. सेकंड, इफ कॉस थीटा इज इक्वल टू झिरो, देन थीटा इज इक्वल टू एन पाय, सॉरी थीटा इज इक्वल टू 2n+1 पाय बाय 2, वेअर एन बिलॉंग्स टू झेड. थर्ड वन, इफ टॅन थीटा इज इक्वल टू झिरो, देन थीटा इज इक्वल टू एन पाय, वेअर एन बिलॉंग्स टू झेड. परत बघा, साईन थीटा इज इक्वल टू झिरो, तर काय देईल जनरल सोल्युशन, थीटा इज इक्वल टू एन पाय, वेअर एन बिलॉंग्स टू झेड. कॉस थीटासाठी काय, 2n+1 π/2, आपल्याला माहिती ऑड नंबरसाठी काय असतो कॉस काय राहतो, झिरो राहतो. इथे साईन थीटा झिरो, पाय 2π, 3π ला काय असतो, झिरो असतो. टॅन थीटा बघा, टॅन थीटा इज इक्वल टू काय, टॅन थीटा इज द रेशो ऑफ साईन अँड कॉस, साईन ज्या ठिकाणी झिरो राहील त्या ठिकाणी काय राहणार आहे, कॉस. म्हणून टॅन थीटासाठी जी कंडिशन आहे तीच कोणासाठी, आपल्या साईन थीटासाठी जी कंडिशन आहे तीच कोणासाठी, टॅन थीटासाठी. सो इफ टॅन थीटा इज इक्वल टू झिरो, देन थीटा इज इक्वल टू एन पाय, वेअर एन बिलॉंग्स टू झेड. नाउ वी विल सी थर्ड रिझल्ट. थर्ड रिझल्ट काय, आपण केस फर्स्ट आणि केस सेकंडमध्ये रिझल्ट वन आणि रिझल्ट टू बघितला, याच्या व्यतिरिक्त ह्या याच्यामध्ये काहीच नाही. आता हा वन, याच्यामध्ये इफ साईन स्क्वेअर थीटा इज इक्वल टू साईन स्क्वेअर अल्फा, देन जनरल सोल्युशन काय लिहिलं ह्या इक्वेशनचं, थीटा इज इक्वल टू एन पाय प्लस मायनस अल्फा,
where n belongs to z, same condition. Kachandra, second result ka hai madhe, if cos square theta is equal to cos square alpha, if cos square theta is equal to cos alpha, then theta is equal to, again what do we, theta is equal to n pi plus minus alpha, where n belongs to z. And third one, third bar, if tan square theta is equal to tan square alpha, then theta is equal to n pi plus minus alpha, where n belongs to z. आता हे तीन रिझल्ट आपण बघितले, याच्या व्यतिरिक्त या जनरल सोल्यूशनमध्ये काहीच नाही आहे. नीट लक्षात ठेवायचे, लर्न करायचे, पाठ बाय हार्ट करायचे, आणि मग आपल्याला हे जनरल सोल्यूशन मिळवायचे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही प्रिन्सिपल सोल्यूशन बघितले इझिली, आपण ते आपण सॉल्व केले. तसंच सेम आता आपल्याला काय करायचे, जनरल सोल्यूशनचे आपल्याला एक्झाम्पल बघायचे की जनरल सोल्यूशन आपण कसे काढू शकतो ते आपण. Consider the example. Find the general solution of sine theta is equal to root 3 by 2. First of all, write given trigonometric equation is sine theta is equal to root 3 by 2. Now, for which value of theta sine is root 3 by 2? We know that sine pi by 3. Sin 60 is root 3 by 2. Sin pi by 3, that is sin 60 is root 3 by 2. Therefore we get capital sin theta is equal to root 3 by 2. Pan aplya jo kay, but we have sin pi by 3 is equal to kay root 3 by 2. Therefore sin theta is equal to capital aplya sin pi by 3. हे आपण कोणत्या फॉर्ममध्ये लिहिलं, साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा या फॉर्ममध्ये लिहायचं आपल्याला. आपण रिझल्ट घेऊ ना, फर्स्ट रिझल्ट. आता बघा, वी नो दॅट काय आपला जो रिझल्ट, ही साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा, देन थिटा इज इक्वल टू n pi plus minus 1 raised to n alpha, where n belongs to z. काय रिझल्ट आपल्याला, इफ साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा, देन थिटा इज इक्वल टू n pi प्लस मायनस 1 raised to n अल्फा, वेअर n बिलॉंग्स टू z. हिअर आपला फॉर्म कोणता आहे, साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा, जो आपण इथे शोधलेला बघा. साईन थिटा इज इक्वल टू काय, साईन पाय बाय थ्री, याचा अर्थ काय, अल्फा इज इक्वल टू काय राहील आपला, जो हिअर अल्फा इज इक्वल टू काय होतं आपल्याला, पाय बाय थ्री. जस्ट वी हॅव टू फाईंड व्हॅल्यू ऑफ अल्फा, अल्फाची व्हॅल्यू आपल्याला फाईंड करायची. अल्फाची व्हॅल्यू फाईंड केली की आपल्या ह्या फॉर्ममध्ये ठेवायचं. देअरफोर द जनरल सोल्यूशन of given equation is theta is equal to n pi plus minus 1 raised to n pi by 3, where n belongs to z. परत एकदा समजू, गिवन ट्रिग्नॉमेट्रिक इक्वेशन इज साईन थिटा इज इक्वल टू रूट 3 बाय 2. आता कोणत्या व्हॅल्यूसाठी रूट 3 बाय 2 ते शोधायचं, साईन पाय बाय 3 इज इक्वल टू रूट 3 बाय 2, म्हणजेच काय होतं आपलं, या साईन थिटा इज इक्वल टू साईन पाय बाय 3. आपल्याला कोणता फॉर्म घ्यायचा आहे, साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा. वी नो दॅट इफ साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा, देन थिटा इज इक्वल टू काय, एन पाय प्लस मायनस 1 रेस टू एन अल्फा, वेअर एन बिलॉंग्स टू झेड. हिअर
आपला जो फॉर्म आहे थीटा इज इक्वल टू अल्फा म्हणजे आपल्या अल्फा कम्पेअर केला आपण तर काय भेटेल अल्फा इज इक्वल टू काय भेटेल आपल्याला पाय बाय थ्री आणि म्हणून काय द जनरल सोल्युशन ह्या जनरल सोल्युशन हे जो फॉर्म्युला आहे या फॉर्म्युल्यात अल्फाची व्हॅल्यू काय टाकायची पाय बाय थ्री इट इज ए जनरल सोल्युशन इज कम्प्लीटेड. नाउ कन्सिडर अनदर एक्झाम्पल टू फाईंड जनरल सोल्युशन ऑफ द इक्वेशन कॉस थीटा इज इक्वल टू 1/√2. नाउ फर्स्ट ऑफ ऑल राईट गिवन इक्वेशन given trigonometric equation is cos theta is equal to 1/√2. कोणत्या व्हॅल्यू साठी बघायचं तर 1/√2 वी हॅव cos पाय बाय 4 दॅट इज cos 45 इज 1/√2 therefore what we get cos theta is equal to आपल्याला कोणत्या फॉर्ममध्ये लिहायचं cos theta is equal to cos alpha हे शोधणं महत्त्वाचं आहे अल्फाची व्हॅल्यू शोधणं महत्त्वाचं आहे. अथवा काय आपला जो कॉस वी नो दॅट इफ कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा देन थीटा इज इक्वल टू 2nπ प्लस मायनस अल्फा वेअर एन बिलॉंग्स टू झेड. पहा विद्यार्थी मित्रो याची प्रॅक्टिस करायची आहे नाही तर हे चॅप्टर्स विद्यार्थ्यांसाठी सर्वात अवघड होते की असा अनुभव आहे की हे चॅप्टर्स विद्यार्थी शेवटपर्यंत उघडत नाही. आता बघा इथे काय भेटेल आपल्याला आपण कोणत्या फॉर्ममध्ये लिहिलं कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा इथे काय भेटेल हे आपल्याला हे आपलं इक्वेशन महत्त्वाचं आहे. म्हणून काय भेटेल आपलं हिअर अल्फा इज इक्वल टू काय आपलं तो पाय बाय 4 therefore the general solution of given trigonometric equation is theta is equal to 2nπ plus minus पाय बाय 4 एन बिलॉंग्स टू झेड हे काय आपलं फायनल आन्सर आहे. हे आपलं जनरल सोल्युशन आहे कॉस थीटा इज इक्वल टू 1/√2. यापूर्वी आपण साईन आणि कॉसचे एक्झाम्पल बघितले आता एक एक्झाम्पल आपण काय बघू टॅनचं बघू. गिवन ट्रिग्नॉमेट्रिक इक्वेशन इज tan theta is equal to √3. We have अथवा कोणत्या व्हॅल्यूसाठी tan काय √3 तर काय tan 60 we have tan pi by 3 that is tan 60 is √3 therefore काय होतं आपल्याला tan theta is equal to काय होतं tan पाय बाय 3 आपल्याला कोणतं रिलेशन मेंटेन करायचं टॅन थिटा इज इक्वल टू टॅन अल्फा सेम आपण फर्स्ट रिझल्टवर एक्झाम्पल बघतोय कोणते भेटलं साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा कॉस थिटा इज इक्वल टू कॉस अल्फा थर्ड वन टॅन थिटा इज इक्वल टू टॅन अल्फा अथवा वी नो दॅट टॅन थिटा इज इक्वल टू टॅन अल्फासाठी काय रिझल्ट आहे आपल्याजवळ की टॅन थिटा इज इक्वल टू टॅन अल्फा then theta is equal to n pi plus alpha where n belongs to z हे आपला जो रिझल्ट आहे आता इथे काय हिअर ह्या अल्फा आपल्याला शोधायचं फक्त हिअर अल्फा इज इक्वल टू पाय बाय 3 अल्फा बरोबर काय पाय बाय 3 therefore the general solution of given trigonometric equation is
quartile theta is equal to n pi plus alpha is it agur kaya chhe n pi plus pi by 3 where n belongs to j. विद्यार्थ्यांना सूचना की वही पेन समोर घेऊन बसायचं आणि एक्झाम्पल सोडवायचे. तुम्ही एक्झाम्पल सोडवल्यावर पहिली गोष्ट माइंड रिलीज होईल, रिलॅक्स होईल आणि आपण काहीतरी करतो आहे याचा तुम्हाला काय होईल आनंद भेटेल. केल्याशिवाय गणित येऊ शकत नाही. विल कन्सिडर अनदर टाईप ऑफ एक्झाम्पल. साईन थीटा इज इक्वल टू मायनस रूट 3/2. फर्स्ट ऑफ ऑल राईट गिवन trigonometric equation is sin theta is equal to minus root 3/2. आता sin theta कोणत्या अँगल साठी root 3/2 ते आपण पहिल्यांदा शोधू, नंतर हे मायनस साईनचा विचार करू. मागच्या एक्झाम्पलमध्ये याच्यामध्ये काय फरक आहे बा, एक्झाम्पल्समधला फरक शोधला आणि आपण त्यांच्यामध्ये लॉजिक यूज केलं तरच आपल्याला मॅथमॅटिक्स येऊ शकतं. बा काय चेंजेस याच्यामध्ये की मागच्या वेळेस आपण सर्व पॉझिटिव्ह बघितले, दोन्ही पण साईड्स पॉझिटिव्ह होत्या. याच्यात काय आता राईट साईड काय निगेटिव्ह. आता निगेटिव्ह साईडचा आपल्याला काय करायचं विचार करायचा. आपण पाहू, आता मी पुढे एक्सप्लेन करतो काय येईल आपलं. तो साईन थीटा आता कोणत्या अँगलसाठी आपल्याला काय की रूट 3/2 ते पाहिजे. वी हॅव साईन पाय बाय 3, साईन 60 इज रूट 3/2. सो वी गेट देअर फोर काय होतं आपलं साईन थीटा इज इक्वल टू काय होतं आपलं या दोन्ही रिलेशन म्हणून काय होतं आपलं मायनस साईन पाय बाय 3. पण आता आपला जो हे काय की आपला जो फॉर्म आहे तो कोणता आहे, साईन थीटा इज इक्वल टू साईन अल्फा नॉट मायनस साईन अल्फा, बरोबर. तर आपल्याला काय करायचं आहे हा जो मायनस साईन आपल्याला काय करायचं आहे ॲबसॉर्ब करायचे. आपला जो काय रिझल्ट आहे की आपला जो एक रिझल्ट आहे मायनस साईन थीटा इज इक्वल टू साईन पाय प्लस थीटा और साईन पाय प्लस थीटा इज इक्वल टू मायनस साईन थीटा. आता बघा हा रिझल्ट आपल्याला काय करायचा यूज करायचा आहे मायनस साईन थीटा किंवा आपण दुसरा व्हेरिएबल यूज करा ए करा. साईन ए बरोबर काय मायनस साईन ए इज इक्वल टू साईन पाय प्लस ए. माय इथं आपण थीटा यूज केलेला आहे म्हणून आपण थीटाच्या ऐवजी दुसरं व्हेरिएबल यूज करणार. आपण हे घेतलं पण काय घेतलं काय रिझल्ट आहे आपला तो मायनस साईन थीटा इज इक्वल टू साईन पाय प्लस थीटा. हा रिझल्ट लक्षात ठेवा. आता देअरफोर आपल्याला काय करायचं मायनस साईन ॲबसॉर्ब करायचं. देअरफोर साईन थीटा इज इक्वल टू साईन पाय व्हॉट इज ए पाय बाय 3. हे काय होतं आपला तो हा पाय बाय 3 जो आपण काय करणार आहे मायनस साईन ॲबसॉर्ब करायचं आपल्याला. देअरफोर साईन थीटा पाय प्लस पाय बाय 3 कितील पाय प्लस पाय बाय 3 तुम्हाला सगळ्यांना बेरीज येतील त्याची. पाय प्लस पाय बाय 3 परत एकदा सांगून देतो इथे विद्यार्थ्यांना अडचण येते. पाय प्लस पाय बाय 3 इथे काय 1 3 × 1 3 इकडे 3π + 1π किती होईल 4π/3. हे काय आपल्याला थोडक्यात स्मॉलेस्ट पॉझिटिव्ह अँगल पाहिजे आहे साईन 4π/3. हे झालं आपण कोणत्या फॉर्ममध्ये आलो साईन थीटा इज इक्वल टू साईन अल्फा. साईन थीटा इज इक्वल टू साईन अल्फा या फॉर्ममध्ये आलो होता. आपला जो काय रिझल्ट आहे वी नो दॅट इफ साईन थीटा इज इक्वल टू साईन अल्फा देन थीटा इज इक्वल टू एन पाय प्लस मायनस 1/n अल्फा वेअर एन बिलॉंग्स टू झेड. हिअर आता इथे काय आपलं हा जो अल्फा जो येतो तो कोणता आहे आपला जो आपला फॉर्म काय साईन थीटा इज इक्वल टू साईन अल्फा. हिअर अल्फा काय 4π/3. अल्फा काय 4π/3. देअरफोर द जनरल सोल्यूशन ऑफ
given equation is theta is equal to n pi इच टाकायचं आपलं प्लस मायनस वन रेस टू एन अल्फा ज्या जागेवर काय आलं आता फोर पाय बाय थ्री वेअर एन बिलॉंग्स टू झेड हे आपलं काय राहील जनरल सोल्युशन राहील या इक्वेशनचं. याच्यात फक्त चेंजेस लक्षात ठेवा इथे काय होतं मायनस होतं म्हणून त्याच्यासाठी आपण हा फॉर्म्युला यूज केला आणि साईन थिएटा इज इक्वल टू साईन अल्फानुसार आपण हा रिझल्ट मिळवला. नाऊ सी अनदर एक्झाम्पल फॉर साईन फॉर फाइंडिंग जनरल सोल्युशन ऑफ साईन फोर थिटा इज इक्वल टू रूट थ्री बाय टू. फर्स्ट स्टेप इज गिवन ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन इज साईन फोर थिटा इज इक्वल टू रूट थ्री बाय टू. नाऊ फॉर विच व्हॅल्यू साईन इज रूट थ्री बाय टू. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे की कोणत्या व्हॅल्यूसाठी रूट थ्री बाय टू ते शोधायचे. वी हॅव आपल्याला हे इक्वेशन काय करायचं आहे की साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा या फॉर्ममध्ये आणायचं. मग हा इथे आपल्याला अल्फा शोधायचा म्हणून रूट थ्री बाय टू व्हॅल्यू कोणत्या अँगलसाठी ते शोधू आपण. काय साईन सिक्स्टी. साईन सिक्स्टी म्हणजे काय साईन पाय बाय थ्री इज इक्वल टू काय रूट थ्री बाय टू. देअरफोर काय होतं आपलं साईन फोर थिटा इज इक्वल टू साईन पाय बाय थ्री. हे आपण काय केलं हे इक्वेशन होतं त्याला आपण शोधलं साईन पाय बाय थ्री कोणत्या फॉर्ममध्ये आणलं साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा. वी नो दॅट व्हॉट वी नो इफ साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा देन थीटा इज इक्वल टू एन पाय प्लस मायनस वन डेस टू एन अल्फा वेअर एन बिलॉंग्स टू झेड. वेन साईन थीटा इज इक्वल टू साईन अल्फा देन जनरल सोल्यूशन ऑफ धिस इक्वेशन धिस टाईप ऑफ इक्वेशन इज थीटा इज इक्वल टू एन पाय प्लस माय प्लस मायनस वन डेस टू एन अल्फा. हिअर अल्फा कोण आहे आपला पाय बाय थ्री. एकदम इझी आहे फक्त आपल्याला काय करायचं अल्फा शोधायचं आणि हा फॉर्म्युल्यात टाकायचं आहे. देअरफोर द जनरल सोल्युशन ऑफ गिवन ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन इज काय आता थिटाच्या जागेवर काय आपलं तो फोर थिटा आहे लक्षात ठेवा. इथे थिटा आपण जरी घेतो तर आपल्याला काय थिटाच्या जागेवर काय फोर थिटा म्हणून आपली एल एच एस काय फोर थिटा इज इक्वल टू एन पाय प्लस मायनस वन डेस टू एन अल्फा इज पाय बाय थ्री. पण आपल्याला इक्वेशन कोणासाठी सॉल्व करायचं थिटासाठी म्हणून आपण हा जो फोर थिटा आहे तो आपल्याला हा जो फोर आहे आपण राईट साईडला ट्रान्सफर करू. देअरफोर थीटा इज इक्वल टू वन बाय फोर एन पाय प्लस मायनस प्लस मायनस वन डेस टू एन पाय बाय थ्री यर यर एन बिलॉंग्स टू झेड. देअरफोर थीटा इज इक्वल टू आता वन बाय फोर ने आपण मल्टिप्लाय केलं तर काय एन पाय बाय फोर प्लस मायनस वन रेस टू एन फोर इंटू थ्री ट्वेल्व पाय बाय ट्वेल्व वेअर एन बिलॉंग्स टू झेड इज द रिक्वायर्ड जनरल सोल्यूशन ऑफ धिस इक्वेशन साईन फोर थीटा इज इक्वल टू रूट थ्री बाय टू. आता नेक्स्ट एक्झाम्पल काय कॉस फाईव्ह थिटा इज इक्वल टू साईन थ्री थिटा. तर फर्स्ट गिवन ट्रिग्नॉमेट्रिक इक्वेशन इज कॉस फाईव्ह थिटा इज इक्वल टू साईन थ्री थिटा. आता हे एक्झाम्पलचं काय वैशिष्ट्य काय डिफरन्स आहे डिफरन्स या एक्झाम्पलचा आणि आधीच्या एक्झाम्पल्समध्ये हे जर बघा आपल्याजवळ काय फक्त तीन फॉर्म आहे कॉस साईन थिटा इज इक्वल टू साईन अल्फा कॉस थिटा इज इक्वल टू कॉस अल्फा आणि टॅन थिटा इज इक्वल टू टॅन अल्फा. पण याच्यात बघा लेफ्ट साईड काय कॉस आहे आणि राईट साईड काय साईन.
मग आपण ह्या साइनला काय करू, दोन्ही साइड कॉस करण्यासाठी साइनला काय करू आपण, की कॉस साइन थीटा इज इक्वल टू काय, कॉस पाय बाय टू मायनस थीटा। आपला जो काय एक फॉर्म्युला आहे की साइन थीटाला आपण कॉसमध्ये एक्सप्रेस करण्यासाठी काय कॉस पाय बाय टू मायनस थीटा लिहू शकतो, म्हणून देअरफोर कॉस फायू थीटा साइन, याला काय लिहितो मी कॉस पाय बाय टू मायनस थ्री थीटा, साइन इज कन्वर्टेड इन टू कॉस। आता आपल्या दोन्ही साईड काय झाल्या, कॉस झालेले आहे। आता आपण याला कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा हा काय करू शकतो, आपण कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा हा फॉर्म्युला आपण इथे अप्लाय करू शकतो। वी नो दॅट हे आपलं गिवन इक्वेशन आहे, सिम्प्लिफाय केलं आपण त्याला, वी नो दॅट काय आपल्याला कॉस ई कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा देन थीटा इज इक्वल टू टू एन पाय प्लस मायनस अल्फा वेअर एन बिलॉंग्स टू झेड, अथवा हिअर अल्फा इज इक्वल टू काय आपल्याला पाय बाय टू मायनस थ्री थीटा, अल्फा इज इक्वल टू काय होतं पाय बाय टू मायनस थ्री थीटा। देअरफोर द जनरल सोल्यूशन ऑफ गिवन इक्वेशन इज काय, जनरल सोल्यूशन अथवा थीटा काय आपल्या जो पण लेफ्ट साईड काय फाईव्ह थीटा आहे, फाईव्ह थीटा। मी सर्व टाईपचे एक्झाम्पल्स ऑल टाईप्सचे व्हरायटीचे एक्झाम्पल्स आपण सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यातले हे एक्झाम्पल्स आहे, नीट लक्ष द्या, म्हणजे असे सिमिलर एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व करता येईल। काय दादा फाईव्ह थीटा इज इक्वल टू काय आपल्या जो फाईव्ह थीटा इज इक्वल टू अल्फाची व्हॅल्यू काय आपल्या जो पाय बाय टू मायनस थ्री थीटा म्हणजे काय टू एन पाय प्लस मायनस पाय बाय टू मायनस थ्री थीटा वेअर दिस एन बिलॉंग्स टू झेड। आता हे सॉल्व करण्यासाठी आपल्याला दोन केसेस घ्यावं लागतात, इथे बघा आपण दोन केस कन्सिडर करू। नाव केस फर्स्ट वेन फाईव्ह थीटा इज इक्वल टू टू एन पाय प्लस, याच्यातल्या फर्स्ट केस मी घेतो प्लस पाय बाय टू मायनस थ्री थीटा, फर्स्ट केस काय घेतो मी पाय बाय टू मायनस थ्री थीटा, देअरफोर फाईव्ह थीटा टू एन पाय प्लस साईन असल्यामुळे साईन चेंज होणार नाही, ॲज इट इज लक्षात ठेवा। देअरफोर फाईव्ह थीटा हा मायनस थ्री थीटा काय करतो लेफ्टला घेतो, तो काय होईल प्लस होईल टू एन पाय प्लस पाय बाय टू। मग काय लागतं फाईव्ह थीटा प्लस थ्री थीटा एट थीटा टू एन पाय प्लस पाय बाय टू, देअरफोर थीटा इज इक्वल टू आपल्या थीटाची व्हॅल्यू काढायची, म्हणून हा जो एट आहे तो काय करतो मी राईट साईडला ट्रान्सफर करतो टू एन पाय प्लस पाय बाय टू। आता वन बाय एटने मल्टिप्लाय केल्यावर काय होईल थीटा इज इक्वल टू वन बाय एटने मल्टिप्लाय केलं हा टू फोर जा एट होईल म्हणजे एन पाय बाय फोर प्लस एट इंटू टू सिक्सटीन पाय बाय सिक्सटीन वेअर एन बिलॉंग्स टू झेड। हे केस फर्स्टवरून आपल्याला एक जनरल सोल्युशन भेटतं। ऑल्सो केस सेकंड, केस सेकंड काय घेऊ आपण वेन याच्यावरून ह्या इक्वेशन वेन
5 theta is equal to 2n pi minus प्रत्येक संग 2n pi minus इत ब्रैकेट करते pi by 2 minus 3 theta therefore 5 theta 2n pi हा minus इकड़ा minus sign apply करो minus pi by 2 minus minus plus 3 theta आता theta एका साइड ला घेऊ इक्वेशन इन वन वेरिएबल सारखं आपल्याला सॉल्व करायचं प्लस सारखं 2n pi minus pi by 2 therefore theta is equal to हा 2 इकडे ट्रान्सफर करू therefore theta is equal to 2 1 by 2 apply केल्यानंतर multiply केल्यानंतर n pi minus pi by 4 where n belongs to z therefore hence theta is equal to n pi by 4 plus pi by 16 and n theta is equal to n pi minus pi by 4 where n belongs to z are required general solutions of given trigonometric equation. Now consider another type of example. It is important. Cos theta minus sin theta is equal to 1. Now interesting example is cos theta minus sin theta is equal to 1. आता याच्यात काय आपल्याला की याला आपण सगळ्या दोन्ही साईडला काय करू आपण 1/√2 ने मल्टिप्लाय करू मल्टिप्लाय हे एक्झाम्पल्स कसे सोडवायचे ते तुम्ही प्रॅक्टिस आणि ऑब्झर्वेशन येईल तुम्हाला त्यासाठी काही फॉर्म्युला नाही मल्टिप्लाय बोथ साईड बाय 1/√2 आता 1/√2 ने मल्टिप्लाय करतोय म्हणजे का करतोय आपण का आपल्याला एक प्रॉपर्टी कोणती की जे व्हॅल्यू आहे आपल्या साईन पाय बाय 4 आणि कॉस पाय बाय 4 दोघांची व्हॅल्यू काय 1/√2 याचा आपण काय करणार आहे बेनिफिट घेणार आहे याचा फायदा घेणार आहे आपण या व्हॅल्यूंचा या प्रॉपर्टीचा की साईन अँड कॉस आर बोथ 1/√2 फॉर पाय बाय 4 याचा आपण यूज करणार आहे हे एक्झाम्पल सोडवताना म्हणून काय करतो मी दोन्ही साईडला काय केलं आता 1/√2 ने काय केलं मल्टिप्लाय केलं म्हणून काय लागतो जो देअरफॉर 1/√2 कॉस थीटा मायनस 1/√2 मल्टिप्लाय ही टर्म बाय 1/√2 साईन थीटा याला मल्टिप्लाय केलं काय 1/√2 आता काय बघितलं आपण की कॉस आणि साईन देअरफॉर कॉस थीटा इज इट इज कॉस थीटा 1/√2 आय रिप्लेस बाय कॉस पाय बाय 4 अगेन दिस 1/√2 इज रिप्लेस बाय साईन थीटा 1/√2 इज रिप्लेस बाय साईन पाय बाय 4 इज इक्वल टू काय 1/√2 आता एक अजून काय आपला जो फॉर्म्युला आहे की कॉस ए प्लस बी इज इक्वल टू काय कॉस ए कॉस बी मायनस साईन ए साईन बी याला आपण कॉनवर्सली यूज करणार इकडून राईटकडून काय यूज करणार आपण त्याला लेफ्टकडे म्हणजे आपला जो काय आपला जो देअरफॉर वी हॅव कॉस थीटा मायनस पाय बाय 4 कॉस ए मायनस बी ए कोण आहे थीटा बी कोण आहे पाय बाय 4 इज इक्वल टू काय 1/√2 हे झालं आपलं जनरल फॉर्ममध्ये आपल्या नेहमीच्या फॉर्ममध्ये कॉस थीटा इज इक्वल टू समथिंग या फॉर्ममध्ये आपल्याला हे भेटलं कॉस थीटा प्लस पाय बाय 4 नॉट मायनस कॉस ए प्लस बीसाठी हा फॉर्म्युला आहे कॉस ए कॉस बी मायनस साईन ए साईन बी अथवा इथे काय करणं आपलं देअरफॉर कॉस थीटा प्लस पाय बाय 4 1/√2 कोणाची व्हॅल्यू पाय बाय 4ची कॉस पाय बाय 4 हे झालं आपलं कोणत्या फॉर्ममध्ये घेतलं आपण कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा हे जे आपलं
एक्जाम्पल आपण या फॉर्ममध्ये कन्वर्ट केलं. अथवा वी नो दॅट काय माहिती आपल्याला, इफ कॉस थीटा इज इक्वल टू कॉस अल्फा देन थीटा इज इक्वल टू 2n पाय प्लस मायनस अल्फा वेअर n बिलॉंग्स टू झेड. ते इथे काय, हिअर अल्फा इज इक्वल टू काय, पाय बाय फोर. देअरफोर द जनरल सोल्युशन, द जनरल सोल्युशन ऑफ गिवन इक्वेशन इज, द जनरल सोल्युशन ऑफ गिवन इक्वेशन इज काय, थीटा प्लस पाय बाय फोर. थीटा काय आपलं, थीटा प्लस पाय बाय फोर, अल्फा इज पाय बाय फोर. मग काय, टू एन पाय प्लस मायनस पाय बाय फोर वेअर एन बिलॉंग्स टू झेड. नाउ हियर वी टेक टू कंडिशन्स, टू केसेस. थीटा प्लस पाय बाय फोर इज इक्वल टू टू एन पाय प्लस मायनस पाय बाय फोर. फर्स्ट वन इज प्लस अनादर इज मायनस. मग काय, केस फर्स्ट वेन थीटा प्लस पाय बाय फोर इज इक्वल टू टू एन पाय प्लस पाय बाय फोर. काय होईल आता, पाय बाय फोर प्लस पाय बाय फोर दोन्ही साईडला कॅन्सल होऊन जाईल. त्यापोर थीटा इज इक्वल टू टू एन पाय वेअर एन बिलॉंग्स टू झेड. दिस इज वन. अँड केस सेकंड, वेन थीटा प्लस पाय बाय फोर इज इक्वल टू टू एन पाय मायनस पाय बाय फोर. म्हणजे आता काय करणार आपण, हा जो पाय बाय फोर आहे तिकडे आता नाकाईल मायनस पाय बाय फोर, टू एन पाय मायनस पाय बाय फोर मायनस पाय बाय फोर. देअरफोर थीटा इज इक्वल टू टू एन पाय मायनस पाय बाय फोर आणि मायनस पाय बाय फोर्टी फाईव आणि फोर्टी फाईव काय नाईन्टी, बट मायनस मायनस पाय बाय टू वेअर एन बिलॉंग्स टू झेड. दिस इज सेकंड. हेन्स फ्रॉम वन अँड टू, वन आणि टू वरून काय भेटलं आपल्याला, द जनरल सोल्युशन ऑफ गिवन इक्वेशन इज थीटा इज इक्वल टू टू एन पाय और थीटा इज इक्वल टू टू एन पाय मायनस पाय बाय टू वेअर एन बिलॉंग्स टू झेड.